आता शिकणार आहोत आपण रिसर्च डिझाईन. रिसर्च डिझाईन मी यावेळेसही आतापर्यंत जे आपण संशोधनाचा अभ्यास करत आलो, या संशोधनाच्या अभ्यासामध्ये रिसर्च डिझाईन खूप वेळेस तुम्हाला एक्सप्लेन करून सांगितलेली आहे. पण आता इन डिटेल बघणार आहोत आपण. तर रिसर्च डिझाईन ज्याला आपण संशोधन अभिकल्प असं म्हणत असतो. संशोधन अभिकल्प. संशोधन अभिकल्प याला एक साधं उदाहरण जर द्यायचं झालं तर मी प्रत्येक वेळेस तुम्हाला इंजिनियर किंवा आर्किटेक्चरचं उदाहरण दिलेलं आहे. की आपण आपलं घर बनवत असतो. घर बनवण्यासाठी आपण ज्या पद्धतीने आपल्या घराचं एक मॅप बनवून घेतो, एक नकाशा बनवून घेत असतो. त्यालाच एक प्रकारे आपण डिझाईन म्हणतो. हे डिझाईन ज्या पद्धतीने आर्किटेक्चर किंवा इंजिनियर आपल्या घराची बनवून देत असतं, तर त्याच पद्धतीनं रिसर्चर आपल्या रिसर्चची प्रोसेस काय राहणार, रिसर्चच्या प्रोसेसमध्ये सॅम्पलिंग कसं राहणार आहे, संशोधनाची पद्धत कोणती वापरण्यात येणार आहे, टेक्निक कोणती वापरण्यात येणार आहे, डेटा अनालिसिस कशा पद्धतीनं केलं जाणार आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा समावेश आपल्या रिसर्च डिझाईनमध्ये करत असतो. आणि त्याची पूर्व मांडणी करत असतो. जो संशोधन सुरू करण्याआधी त्याची पूर्व मांडणी केल्या जाते, त्याला रिसर्च डिझाईन म्हटलं जातं. मग हे जे मुद्दे सांगितले त्या सगळ्याच मुद्द्यांचा समावेश असतो. आता बी इट सायन्स अँड टेक्नॉलॉजी, आर्ट अँड कल्चर, मीडिया स्टडीज, जिओग्राफी, मॅथमॅटिक्स अँड अदर सब्जेक्ट्स, research has always been the route towards finding the unknown. In the present gloomy circumstance, when coronavirus has shattered the world, a vast amount of the research is being carried out to find vaccines for its treatment. आता आपण बघितलं की विषय कोणताही असो, सायन्स असो, टेक्नॉलॉजी असो, आर्ट्स असो, कॉमर्स असो, जिओग्राफी असो, मॅथमॅटिक्स असो, मीडिया असो किंवा कल्चर स्टडी असो, कोणत्याही प्रकारचा विषय असेल तर त्या प्रत्येक विषयामध्ये संशोधन केलं जात असतं. आणि ते संशोधन का केलं जातं, तर ते संशोधन जे अननोन गोष्टी आहेत, ते जे अननोन मार्ग आहे, जे अननोन वेज आहे, त्या वेला आयडेंटिफाय करण्यासाठी, ते मार्ग शोधण्यासाठी आपण संशोधन करत असतो. त्यासोबतच आपण मानवीय जीवनाला एका उत्कृष्ट लेवलपर्यंत नेण्यासाठी संशोधन करत असतो. मग आजची जी सिच्युएशन आहे, जर आजच्या सिच्युएशनमध्ये आपण रिसर्चचा विचार केला तर रिसर्च करणं आहे महत्त्वपूर्ण आहे. पण सध्याची जी बेसिस होतं, आताचं कोरोना व्हायरसचं जे सिच्युएशन होतं, यामध्ये सगळेच लोक व्हॅक्सिनेशन कसं पद्धतीने करण्यात येईल, व्हॅक्सिन कशा पद्धतीने आपल्याला लवकरात लवकर डेव्हलप करता येईल, अशा विशेष गोष्टीवर शोध करत होते. याचा अर्थ काय होतो की संशोधन हे त्या वेळेस त्या परिस्थितीनुसार त्या विषयांना वाव देत असतं. ज्यावेळेस कोरोना आला तर कोरोनावर जास्तीत जास्त संशोधने व्हायला लागली होते. इतरही विषयांमध्ये जे लोक एखाद्या आजाराला माहिती नव्हतं की कोणतं आजार असतं, कशा पद्धतीने ते आजार असतं, त्यासाठी काय ट्रीटमेंट घ्यावं लागतं, कोणती गोळी असते, काय प्रिकॉशन्स घ्यावे लागतात, याच्या आतापर्यंत कोणालाच माहिती नव्हतं की कोणत्याही आजाराला कसं एखादा व्यक्ती असा असेल. पण जेव्हा कोरोना म्हणजे कोरोना आजार आलं आणि कोरोना आजार आल्यानंतर तुम्ही लहानांपासून मोठ्यांना विचारा की कोरोना कशामुळे होतो, कोरोना का होतो, कोरोना पासून आपल्याला बचाव करायचा असेल तर काय काय करावं लागतं, त्याचं प्रिकॉशन घेणं कसं आणि त्याचे व्हेरियंट्स कोणकोणते आहेत हे पण या सगळ्याच लोकांना माहिती होतं. का तर फोकस आपलं सध्याची सिच्युएशन, करंट सिच्युएशन काय होती, कोरोनावर. म्हणून कोरोना ह्यावरच लोकांचं लक्ष होतं. अशाच पद्धतीनं ज्या वेळेस ज्या सिच्युएशन नुसार लोकांना ज्या पद्धतीनं त्या गोष्टींचं गरज पडत असते, त्या वेळेस त्या सिच्युएशन मध्ये त्या नवीन अशा संशोधनाच्या विषयांवर संशोधन केलं जात असतं. आणि हे काय असतं, तर हे लोकांचं जीवनमान उंचावण्यासाठीच केलं जात असतं. आपल्या समाजातील लोकांचं जीवन हे उत्कृष्ट लेवलवर नेण्यासाठी संशोधन केलं जात असतं, तर त्याला आपण रिसर्च म्हणत असतो. आता आपण हा जो टॉपिक बघणार आहोत रिसर्च डिझाईनचं, तर यामध्ये आपण बघणार आहोत की वेगवेगळे रिसर्चचे टाईप कोणकोणते आहेत आणि त्या टाईपमध्ये कोणकोणते कंपोनंट येतात, कोणकोणते घटक येतात, की ते रिसर्च डिझाईन आणि त्या रिसर्च डिझाईनमध्ये येणारे घटक या सगळ्यांचा आपण अभ्यास करणार आहोत वन बाय वन.
लक्षात ठेवा की हे एक प्रकारचं असं स्ट्रक्चर असतं, एक प्रकारचं असं ज्याला आपण म्हणूया की तक्ता असतो, एक प्रकारचा मॅप असतो, की जो आपल्या संशोधन विषयाला डायरेक्शन देणारं असतं. जी पूर्व प्लॅनिंग केल्या जाते, प्री प्लॅनिंग केल्या जाते, त्याला आपण रिसर्च डिझाइन असं म्हणत असतो. आता रिसर्च डिझाइन याचं नेमकं विथ मीनिंगफुल म्हणजे वर्ड बाय वर्ड जर त्याचा आपण मीनिंग लावण्याचा प्रयत्न केला, तर हे काय आहे? तर बाय द टर्म रिसर्च वी कॅन अंडरस्टँड दॅट इट्स अ कलेक्शन ऑफ डेटा that includes critical information by taking research methodologies into consideration. In other words, it is a completion of information or data explored by setting a hypothesis and consequently coming up with substantive findings in a organized way. लक्षात घ्या की आपण रिसर्च बघत असतो आणि रिसर्चमध्ये काय महत्त्वपूर्ण असतं? डेटा कलेक्शन. आणि डेटा कलेक्शन कसं केलं जाते हे मागच्या टॉपिकमध्ये आपण शिकलो. आता या डेटा कलेक्शनद्वारे आपण संशोधनाचे आउटपुट काढत असतो. म्हणजे डेटा कलेक्शनची जी स्टेप होती ते मी तुम्हाला सांगितलं, की पहिले 3 युनिट आणि शेवटचा 1 युनिट यामध्ये पूल निर्माण करण्याचं काम डेटा कलेक्शनचं टॉपिक किंवा डेटा कलेक्शन करत असतं. आणि डेटा कलेक्शन जर नाही केलं तर संशोधन पूर्ण होत नसते. ही गोष्ट आपल्याला कळतं. आता डेटा कलेक्शन करण्यासाठी आपण जर समजा आपल्या एखाद्या पर्टिक्युलर रिसर्चमध्ये उतरणार आहोत आणि ते रिसर्चमध्ये डेटा कलेक्शन करायचं आहे, आपल्याला संशोधन करायचं आहे, तर मग त्यासाठी तुम्हाला काय-काय आवश्यक आहे? तर डेटा कलेक्शनसाठी सगळ्यात पहिले तर तुमची संशोधनाची अ, पद्धती तुम्हाला क्लिअर करणं आवश्यक आहे, की तुमचं अभ्यासाचं मेथड कोणतं आहे? तुम्ही कोणत्या पद्धतीने अभ्यास करणार आहात ते तर तुम्हाला क्लिअर करावं लागेल. त्यानंतर तुमचं हायपोथेसिस काय आहे? तुम्हाला नेमकं उत्तर काय पाहिजे आहे? तुमचं उत्तर काय राहणार आहे? टेंटेटिव्ह ॲन्सर ज्याला आपण म्हणतो, ते तुम्हाला क्लिअर करावं लागेल. मग त्या हिशोबानं तुमचं डेटा कलेक्शन राहील. त्यासाठी तुम्ही त्या पद्धतीचं करणार आणि जेव्हा डेटा टूल वापरणार, तर मग त्या डेटाद्वारे म्हणजे जो टूल वापरल्यानंतर तुम्हाला जी माहिती मिळणार आहे, त्या माहितीद्वारे तुम्ही तुमच्या फाइंडिंग्सपर्यंत पोहोचणार आहात. तर ही प्रोसेस असते रिसर्चची. आणि रिसर्च हे काय असतं, तर हे एक अकॅडमिकही केलं जात असतं, हे सायंटिफिक वेनं केलं जातं, सायंटिफिक बेसिसनं केलं जात असतं आणि त्यासाठी आपल्याला काही रिसर्च डिझाइन मांडावे लागतात. आपल्या संशोधनाला पूर्ण करण्यासाठी आपल्याला प्री प्लॅनिंग करावं लागतं. कोणत्याही कामामध्ये जेव्हा आपण पूर्व नियोजनाने काम करत असतो, तर ते काम आपलं साध्य होत असतं. त्या कामाचं आपल्याला आउटपुट मिळत असतं. हे आपण जनरली सर्वांना माहिती आहे. मग रिसर्चमध्ये ते कसं सुटणार? जर आपण रिसर्चमध्ये विदाऊट प्लॅनिंग जर काम करायला गेलो, तर पॉसिबल नाही की आपण चांगल्या रिझल्टपर्यंत पोहोचू शकणार. त्याच्यामुळं आपल्याला प्री प्लॅन करणं आवश्यक आहे. मग प्री प्लॅनिंग करणं म्हणजे त्यालाच आपण रिसर्च डिझाइन म्हणूया. The research design helps a researcher to pursue their journey into the unknown but the systematic approach by रिसर्च डिझाइन काय असतं तर रिसर्चरला जी जर्नी करायची आहे त्या अननोन जर्नीला त्या अननोन रस्त्यावर जायचं आहे. त्या अननोन रस्त्यावर जात असताना त्याला काय-काय घ्यायचं आहे, त्याच्याकडे काय-काय असणं आवश्यक आहे, त्या सगळ्या गोष्टीचं प्लॅनिंग करणं आणि त्या रिसर्चला मग सिस्टमॅटिक वेनं पोहोचणं. त्या सिस्टमॅटिक वेनं त्या रिसर्चपर्यंत पोहोचण्याचं काम करणे म्हणजे रिसर्च डिझाइन आहे. द वे an engineer or architecture frames a design for structure. Likewise, the researcher picks the designs from various approaches in order to check which type of research to be carried out. तर सेम आर्किटेक्चर सारखं, रिसर्चर सारखं म्हणजे इंजिनिअर सारखं किंवा आर्किटेक्चर सारखं रिसर्चर ही आपल्या रस्त्यावर येणाऱ्या ज्या काही संभाव्य धोके असतील, ज्या काही संभाव्य अडचणी असतील, समोर चालून आपल्याला काय-काय यूज करायचं आहे, कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत, काय ॲक्टिव्हिटी करायची आहे, या सगळ्या गोष्टींचं प्लॅनिंग तो ॲडव्हान्समध्ये करत असतो. त्याचं स्ट्रक्चर फ्रेम करत असतो, तर त्याला आपण रिसर्च डिझाइन असं म्हणत असतो. त्याची डेफिनिशन बघूया आपण. तर डेफिनेशन काय म्हणते? डेफिनेशन म्हणते की रिसर्च डिझाइन इज सिम्पली अ स्ट्रक्चरल फ्रेमवर्क ऑफ व्हेरियस रिसर्च मेथड्स as well as techniques that are utilized by a researcher. रिसर्च डिझाइन हे अशा पद्धतीचं एक स्ट्रक्चर आहे, फ्रेमवर्क आहे, आराखडा आहे,
की ज्यामध्ये विविध पद्धतीच्या रिसर्च मेथडचा वापर केला जाऊ शकतं, त्यासोबतच टेक्निकचा पण वापर केला जाऊ शकतं आणि त्याचं इफेक्टिव्हली इम्प्लिमेंट करण्याचं काम रिसर्चर करत असतो. ज्या गोष्टी तो प्लॅन करतो त्या गोष्टींचंच उपयोजन, इम्प्लिमेंटेशन, अप्लिकेशन तो आपल्या रिसर्च प्रोसेसमध्ये करत असतो. आता टेक्निक म्हणजे काय, कोणाला माहिती आहे का? आपण इथं व्हेरियस रिसर्च मेथड बघितलेले आहे, पण टेक्निक पण म्हटलेलं आहे. टेक्निक म्हणजे काय? संशोधनामध्ये आपण टेक्निक म्हणजे काय वापरत असतो? सांगू शकतात का कोणी? माझा आवाज येतो आहे सर्वांपर्यंत? इव्हॅल्युएशन वगैरे एक टेक्निक होणार ना सर? रिसर्च मध्ये इव्हॅल्युएशन कसं करतो मॅडम आपण? फॉर एक्झाम्पल सांगता येईल कोणाला? तंत्र ज्याला म्हटलं जातं. बघा, आता आपण टेक्निकचा वापर तुम्ही जनरल वेने केलं जर रिसर्च मध्ये, आणि आपण सामान्य जीवनामध्ये टेक्निक काय असतं तर आपण टेक्निक असते, एखादी गोष्ट सॉल्व्ह करण्याची टेक्निक आहे का तुझ्याकडे, म्हणजे शॉर्ट फॉर्म आहे का, काही मार्ग आहे का तुझ्याकडे? हॅलो सर. हा मॅम बोला. आपण जे एनालिसिस करताना वापरतो ते टेक्निक्स ना? स्काय स्क्वेअर. हा हा, व्हेरी गुड. यालाच टेक्निक म्हटल्या जातात रिसर्च मध्ये. की तुमचा डेटा कलेक्ट केलेला आहे आणि तो कलेक्ट केलेला डेटा आता तुम्हाला अनालिसिस करायचा आहे. कलेक्ट केलेल्या डेटाचं तुम्हाला अनालिसिस करायचं आहे, तर ते अनालिसिस करण्यासाठी तुम्ही कोणत्या गोष्टीचा वापर करणार, तुम्ही काय वापरणार, त्याला टेक्निक म्हटलं जातं. टूल्स अँड टेक्निक असं म्हटलं जातं. टूल्स अँड टेक्निक म्हणजे काय? साधने आणि तंत्रे. तंत्रे म्हणजे काय? तर तंत्र म्हणजे त्या गोष्टी की ज्या आपण आपल्या संशोधनामध्ये माहिती संकलनात केल्यानंतर त्या माहितीचं अर्थ निर्वचन करण्यासाठी ज्या गोष्टीचा वापर करणार आहोत. जसं तुम्ही समजा एखादा प्रश्न विचारलेला आहे होय नाही मध्ये, तुम्हाला होय नाही मध्ये तुम्ही प्रश्न विचारला की तुम्हाला संशोधन हा विषय आवडतो का? तुम्ही होय नाही मध्ये असा प्रश्न विचारलाय, काही लोकांनी होय म्हटलाय, काही लोकांनी नाही म्हटलेलं आहे. आता याचं विश्लेषण कसं करणार तुम्ही? किती लोकांनी हो म्हटलाय, किती लोकांना काय काढायचं आहे की लोकांना संशोधन आवडते का, संशोधन विषय आवडतो का? तर यासाठी तुम्ही काय करणार? तर यासाठी तुम्ही डायरेक्टली पर्सेंटेज काढू शकता, कारण तुम्ही होय आणि नाही या दोन पर्यायामध्येच उत्तर विचारलेले आहे. मग 100% तर किती लोकांनी होय म्हटलेलं आहे आणि किती लोकांनी नाही म्हटलं आहे? 60% लोकांनी हो म्हटलेलं आहे. यावरून तुम्हाला वाटतं की बा संशोधन हा विषय मॅक्झिमम लोकांना, जास्तीत जास्त लोकांना आवडतो. उत्तर तुमचं तुम्हाला विश्लेषण करता आलं. का? तर तुम्ही पर्सेंटेज वापरून त्याचं एनालिसिस केलं की 60% लोकांना ते आवडत आहे. म्हणजे संशोधन हा विषय 60% लोकांना आवडतो आहे, 40% लोकांना नाही आवडत. तर असे काही टेक्निक्स असतात ज्यामध्ये सांगितले तुम्हाला काय स्क्वेअर आहे, टी मूल्य आहे, एनोवा आहे, एनकोवा आहे. ओके. आपण रेंज काढत असतो, आपण स्टँडर्ड डेव्हिएशन काढत असतो, प्रमाण विचलन ज्याला म्हटलं जातं. आपण क्वार्टाईल डेव्हिएशन काढत असतो, चतुर्थक विचलन ज्याला म्हटलं जातं. आपण मध्यमान काढत असतो, मीन. आपण मध्यांक काढत असतो, मीडियन. मोड काढत असतो, बहुलक. अशा ज्या गोष्टी आहेत, ज्याचं एनालिसिस करण्यासाठी आपल्याला कॅल्क्युलेशन करण्यासाठी ज्या गोष्टींचा आपण वापर करत असतो ते टेक्निक्स असतात. त्यांना टेक्निक्स म्हटलं जातं. तर रिसर्च डिझाईनमध्ये अशा या टेक्निकचा पण विचार केला जातो. संशोधन साधने, आता रिसर्च मेथड म्हटल्यावर फक्त रिसर्च मेथडच येतो असं नाही. रिसर्च मेथडमध्ये तुम्हाला संशोधनाची साधने पण येतात, संशोधनाचे सॅम्पलिंग पण येतात, जनसंख्या पण येते,
तुमची संशोधनाचं विषय पण येतो, की म्हणजे विषय म्हणजे तुमची मेथड कोणती राहणार ते पण विचारलं जातं. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या रिसर्च डिझाईन मध्ये वापरात घेत असतो. आता नेमक्या कोणकोणत्या गोष्टी तुम्हाला रिसर्च डिझाईन मध्ये विचारात घ्यावे लागतात याचा विचार आपण जर केला तर इसेन्शियल एलिमेंट्स मध्ये आपल्याला दिसतं की द मेथड अप्लाइड फॉर अनालायझिंग कलेक्टेड डिटेल्स. सगळ्यात पहिले तर तुम्हाला याचं विचार करावा लागतं की तुम्ही जो डेटा कलेक्ट केलेला आहे त्या डेटा कलेक्ट केलेल्या डेटाचं अनालिसिस करण्यासाठी तुम्ही कोणती मेथड वापरणार आहात ते तुम्हाला डिफाईन करावं लागतं. सुरुवातीला तुम्हाला स्वतःला माहिती असणं आवश्यक आहे. तुमची संशोधनाची कार्यपद्धती तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. तुम्ही रिसर्च एक्सपेरिमेंट न करत आहात, तुम्ही सर्व्हे न करत आहात, तुम्ही ऑब्झर्वेशन न करत आहात, तुम्ही कोणत्या पद्धतीने संशोधन करत आहात ते तुम्हाला तिथं माहिती असणं आवश्यक आहे. ते मांडावं लागतं. ॲक्युरेट पर्पज ऑफ स्टेटमेंट, तुमच्या संशोधन समस्येचं पर्पज काय आहे, तुम्ही का ते संशोधन विषय निवडलेला आहे, तुमचे ऑब्जेक्टिव्ह काय काय आहेत, तुमचे उद्दिष्टे काय काय त्या संशोधन विषयाशी संबंधित ते रिसर्च डिझाईन मध्ये मांडणं आवश्यक आहे. टेक्निक्स टू बी इम्प्लिमेंट फॉर कलेक्टिंग अँड डेटा अनालायझिंग रिसर्च, जसं मी तुम्हाला म्हटलं की संशोधन साधने आणि संशोधनाचं विश्लेषण करण्यासाठी तुम्ही कोणकोणत्या पद्धतीचं टेक्निक वापरणार आहेत ते तुम्हाला तिथं मांडावं लागतं. तुमचं टाइमलाईन मांडावं लागतं की काय ड्युरेशन आहे, किती दिवसांमध्ये ते कम्प्लीट होणार आहे, किती वर्षांपर्यंत ते रिसर्च चालणार आहे ते तुम्हाला टाइमलाईन द्यावं लागतं. मेजरमेंट ऑफ अनालिसिस, कोणकोणते अनालिसिस करण्यासाठी तुम्ही मापन वापरणार आहात, मापन तंत्रे वापरणार आहात ते तिथं मांडणं असेल. आणि मग तुमच्या संशोधन विषयाची संपूर्ण सेटिंग. तर हे रिसर्च डिझाईन मध्ये येणारे घटक आहेत. रिसर्च मेथोडॉलॉजी मध्ये आपण डेटा कोणत्या पद्धतीने अनालिसिस करणार आहोत ती पद्धत आपल्याला मांडावी लागते. मेथड कोणती असेल आपल्या संशोधन साधनाची, संशोधन अभ्यास म्हणजे संशोधन करण्यासाठी कोणत्या पद्धतीचा वापर करणार आहे तुम्ही, हिस्टोरिकल मेथड आहे, डिस्क्रिप्टिव्ह मेथड आहे, ओके, एक्सपेरिमेंटल मेथड आहे, कोणत्या पद्धतीने तुम्ही रिसर्च करणार आहात ते तिथं आपल्याला लिहावं लागतं, मांडावं लागतं. तुमचं संशोधनाचा पर्पज काय आहे, तुम्ही संशोधन का, ऑब्जेक्टिव्ह काय काय आहेत, उद्दिष्टे काय काय आहेत ते मांडणे. त्यानंतर तुम्ही जो डेटा कलेक्ट केलेला आहे तो डेटा कलेक्ट केलेल्या डेटाचं अनालिसिस करण्यासाठी आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी कोणकोणत्या टेक्निकचा वापर करणार ते आपल्याला इथे एक्सप्लेन करावं लागतं. तुमचं टाइमलाईन द्यावं लागतं, तुमचं वेळापत्रक असेल, तुमचं एक ड्युरेशन असेल स्टडीचं ते मांडणं आवश्यक आहे. मेजरमेंट ऑफ अनालिसिस, तुम्ही अनालिसिस करण्यासाठी कोणते मापन तंत्र वापरणार आहात, कोणते मापन वापरणार आहात, कशा पद्धतीने त्याला मापन करणार आहात तुम्ही त्या डेटाचं ते मांडणे. आणि तुमच्या संशोधन विषयामध्ये असलेली जी काही प्रोसेस असेल, जी सेटिंग असेल, प्रयोग असेल तर ते कशा पद्धतीने होणार, विद्यार्थ्यांवर तुम्ही प्रयोग करणार असाल तर त्यांचे ग्रुप करणार आहात का, एक ग्रुप करणार आहात, 2 ग्रुप करणार आहात, 4 ग्रुप करणार आहात, त्यांना काही ह्या सगळ्या गोष्टीची मांडणी इथं करावी लागते. यालाच आपण रिसर्च डिझाईन म्हणत असतो आणि हे रिसर्च डिझाईन मध्ये आलेले एलिमेंट्स आहेत. ओके.